श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 16। ओम नमो भगवते आदिनाथाय। श्री गणेशाय नमः। सद्गुरु नाथाय नमः। नाथ नंगे स्वामी नमः। दत्तात्रेय स्वामी। जय जयाजी श्री गुरु राया। अनंत नामी बहुरूपिया। निरसावी मम मोह माया कृपा करोनी। जय सच्चिदानंद मूर्ती। ऋषी मुनी करीती स्तुती। विश्वी भरली तुझी कीर्ती सगुण निर्गुणा। गुरु सद्गुरु महेश्वर आत्मरूपी सर्व चराचर। तुझी अससी जगी आधार सर्वा लागी। तमांधकार सूर्या ज्ञानांजना। भक्तजन भव भय हरणा। कलिमल माया विमोचना नंगे स्वामी। जय नंगे स्वामी गणनाथा। शरण तुझ चरणी माथा। ज्ञान बुद्धी द्यावी जी समर्था बोधा कारणे। दयावंता श्री गुरुनाथा। नवनाथ नाथा अवधूता। दत्त दिगंबरा अच्युता नंगे स्वामी बुद्धी देई। जीवन अमृताचा पाझर वैराग्य बोला नाही आकार। बोल बोला भरला सागर गणती नसे। जीव शिवा लाविले माप तराजू झुके झाले पाप। विक्री समजे आपोआप बेरीच शेवटी। वचा बाकी गुणाकार कैसा लागेल आकार। पाप पुण्याचा बाजार दुकान पहावे। पाप पुण्य निघे विक्रीला योगावीन भाव कसला। कोण घेईल सौद्याला बंद ठेवा दुकान। किती वर्णो नंगे स्वामी अर्थ ठेविला पुराणी। कैसी असे तुझी करणी समजेना मज। तैसे करावे कथन जन्म मृत्यूचे ध्यान। पाप पुण्य निर्माण कैसे कळे गुरुचा खेळ आहे कठीण। शिष्य जाणतो परिपूर्ण ज्याचे त्याला समजेल ज्ञान। बोध कैसा सर्वासी गुरु शिष्य कैसे ज्ञान। ऐकावे करोनी एकाग्र मन। नंगे स्वामीचे भाषण विश्वनाथे वदविले। वदावया दिली अनुमती पाप पुण्याची करीतो स्तुती। योगाशिवाय कैसी गती कैसे कळे कोणा। सत्य असत्य दैव कर्मासी कळले असते जगासी। ज्ञानदृष्टी सर्वासी तरी एकमय। पाप पुण्याशिवाय दैवत निर्माण कैसे या जगात। कैसा सांगावा परमार्थ पूर्ण जगासी। पाप पुण्याशिवाय प्रारब्ध नसे दैवावरोनी घडामोड दिसे। पाप पुण्याच मूळ द्वार असे कैसे करावे बंद। पाप पुण्य एक द्वार येणे जाणे हा संसार। सुख दुःखाचा व्यापार घडामोड सदा। काय सांगावे सांगणे सर्व स्थिती शहाणे। ज्ञान योगासी समजणे असावे कर्म। कर्मा वाचुनी घडामोड योग सांगे धडधड। सत्कर्माची करावी वाढ सदा सर्वदा। सत्य असत्य जीवन कळा समर्था वाचुनी नाही फळा। वृक्ष कैसा राही वेगळा फळ राही देठासी। फळा वृक्ष जीवन माया गुरु कृपा रचिला पाया। गुरु शिष्य लावी माया एक एकाचे। एकापासूनी एक झाले ज्ञान योग पुढे कथिले। जळगंगेचे जणू गमले शांत प्रवाही। कैसी वर्णू कीर्ती आता सांगता न ये तत्वता। योग जाणावा पंडिता लोपिला अर्थ। अर्थ लोपविला ज्ञानी ज्ञान सांगती पुराणी। मूल नसे केली करणी नफा तोटा काय। नफा तोट्याची काय जरूर कर्म करावे संसार सार। परमेश्वराचा व्यापार हाच जाणावा। सर्वच ठाई जाण नाही कोठेच दुजे पण। मार्ग नाही गुरुवीण अवतार कैसा। अवताराच्या राशी युग नाम उपवासी। मन लावूनी बोधासी तातडी करा। घडीचा नसे भरवसा योग पुटका आरसा। वैराग्य ज्ञान माराठसा ओम बीज मिळे। बीज होई निर्माण कोण ओळखी पूर्ण।
गुरु शिष्य एक ज्ञान ओळखी तया, स्मरता स्मरणे दैवत, ज्ञानयुग असावे तेथ, भावार्थ जाणावा परमार्थ सुखासाठी, जीवन मृत्यू झाले नाही कोणी पाहिले, पाहण्या अवघे गेले नाही आले परतुनी, येण्याची नाही वाट काय करावे शेवट, पुढे होईल भेट इच्छा मनाची, जे जे इच्छिले मनी सदा पुरवी चक्रपाणी, वासनेची ही करणी कर्म जाणते, मृत्यूत मृत्यू जाण जन्मात जन्म पूर्ण, दोघापासूनी निर्माण उत्पत्ती सर्वांची, जेणे करुणी काही केले कर्म तेथे पूर्ण वाहिले, सत्य असत्य नाव दिले जगी ओळखाया, नावाशिवाय नाही ओळख गावाशिवाय कैसा देख, जन्माशिवाय मृत्यू सुख पत्ता मिळाला सर्वा, नावा गावा लागला शोध येणे जाणे करावा बोध, ओळखी असावी शुद्ध संबंध विसरू नका, संबंध आहे युगायुग संबंधाशिवाय कैसा योग, पाहणे पाहता मिळे अंग शांती मनाची, शांती नोहे विश्रांती देहा पडली भ्रांती, कैसी मिळे युगस्तुती स्वरूपाला, स्वरूपावीण काही नाही काही केल्या दिसत नाही, शून्य शून्य स्वरूप पाही रूप कैसे, शून्यात मिळाले रूप पाहता पहावे आरूप, गुरु वाचुनी स्वरूप प्राप्त कैसे, गुरु म्हणजे काया शिष्य अवघी माया, भक्ता उद्धरी राया सद्गुरु स्वामी, भक्ताचा करी उद्धार ज्याने केला अवघा सार, तोच म्हणावा जगी थोर सद्गुरु राणा, जग उद्धारा अवतार घेता झाला वारंवार, युगायुगी तू श्रीधर चिरंजीव अससी, चिरंजीव म्हणावे कोणासी, जीव शिव आत्मा रूपासी, साक्षात्कार परकायेसी पुनर्जन्म त्याचा, आत्म्यात ठेवी आत्मज्ञान देही विदेही सदा पूर्ण, भाषा जाई बदलून जीवन कला तयाची, स्वरूप नेली रूपांतर रूपात रूप प्रकाश थोर, पिंड ब्रह्मांड सर्व घर कारण जयासे, कारण बिंदू शून्य गोळा गर्भवास राही वेगळा, 12 राशी षडचक्री कळा ज्योती ज्योत, नवशून्य सार गणपती भूतस्थानी तयाची वस्ती, लिंगवात मोक्ष होती ओम चंद्र बीज शून्य, शून्य गर्भ आरक्त गती ज्ञान तुंबर मोक्ष वस्ती, येणे जाणे कारणा प्रती 12 कलेत बिंदू, बिंदू प्रकाश नेत्रपूर रमण काया घरदार, सोहम बोल बनला कुंभार आवा काढिला, कच्चे पक्के शीर गणती वेद रहस्य केली उत्पत्ती, भृंग कमल फुला हाती ओम नमो, देख देखता ध्यान दीन दीन रजगुण, सभर विद्या पूर्ण अवतार मच्छाचा, मच्छ वस्ती बहुसागर खोल भरला ज्ञान अंधार, सृष्टीमध्ये नाही घर गांधारी सुषुम्ना, नाग बचन काला डोमा शेष पाताळी पूर्ण कामा, चंदन शेष 4 धामा चक्रधर वासुकी, औटपीठ मन ज्ञान राहतो नंगा भगवान, परकाया पहा ठिकाण गुहा तयाची, कारणाभूती मन कारण बुद्धी समरस ज्ञान पूर्ण, योग ठेवावा आत्मज्ञान वैराग्य अंगी, मन वैराग्य बुद्धी ज्ञान योग असावा परिपूर्ण, गुरु समर्थ आत्मज्ञान जपतीर्थ न लगे, जपतीर्था काय जरूर गुरु म्हणावे सर्व थोर, ज्ञान योगा भरला सागर नाथ नंगे स्वामी, सागरा नसे नफा तोटा काय म्हणावे कर्म खोटा, ज्ञान युग मिसळती लाटा जाती निज धामा, धाम वैकुंठ पावन सकळासी तीर्थ निर्माण, जनजाती उद्धरून जावे तीर्थासी, 4 धाम सप्तपुरी
बौद्ध करा पंढरी, खेळ खेळला श्रीहरी राणा द्वारकेचा. गंगा यमुना सरस्वती, तीर्थात तीर्थ सर्व होती. स्नान करावे भगीरथी, उद्धार तयाचा. काशी क्षेत्री विश्वनाथ, गंगा स्नान करावे गुप्त. हरिश्चंद्रा उद्धार तेथ, पावन डोंबा. काशी क्षेत्र पुरी ठिकाण, 3 नद्या मिळाल्या पूर्ण. संगमी असते गंगा जीवन, स्नान करावे. अयोध्यावासी राम अवतार, शरयूचा केला उद्धार. राम राज्या नाही पारावर, तीर्थे केली रामाने. सप्तपुरी सागर मोठा, अनेक तीर्था सांगा वाटा. जगन्नाथपुरी देव मोठा, धाम आहे पावन. रामेश्वर सेतु बंधन, ज्योतिर्लिंग से पावन. धनुष्य कोटी करा स्नान, मेळ त्रिगुणाचा. गोकर्ण आत्मलिंग, शिव महिमा अभंग. गणपती धरी सोंग, बनला गुराखी. रूप धरिले सान किशोर, गायी वळतो वाटेवर. रावण झाला दृष्टी गोचर, मुद्र आले रावणा. ओम नमो गणपती, लिंग घ्यावे हाती. न ठेवावे क्षिती, सांगतो तुम्हा. गणपती बोले रावणा, 3 हाकेच्या ऐका खुणा. न आलियावरी जाणा, ठेवीन खाली. कबूल करी रावण, लिंग घेई गजानन. हाका मारी श्रेष्ठ गण, मुद्रण संपे. ओम नमो आत्मलिंग गाभा, शिव शिव बोल तेथे नभा. पृथ्वी तत्व गणपती उभा, लिंग स्थापिले. गोकर्णास्ते केले पावन, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुण. भीमातिरी पुंडलिका ज्ञान, विठ्ठल अवतारी. भीमातिरी वसे भीमा शंकर, ज्योतिर्लिंग मुख्य केदार. गोमती तटी त्र्यंबकेश्वर, स्नान गोदावरीचे. नर्मदेचे करिता स्नान, ज्योतिर्लिंगाचे दर्शन. ममलेश्वर पावन, उद्धार तयाचा. उज्जैनी महाकालेश्वर, कुंभमेळा महत्व थोर. साधू संता नाही पारावर, ज्योतिर्लिंग जगी. सुदामदेव सुदामपुरी, द्वारकेचा राणा श्रीहरी. द्वारका वसली समुद्री, पश्चिम धाम. सोरठी सोमनाथ, ज्योतिर्लिंग पूजा भावार्थ. बलराम अवतार गुप्त, प्रवेश पाताळी. कृष्णेश्वर वैजनाथ, मल्लिकार्जुन नागनाथ. ज्योतिर्लिंग पूज्य जगात, पूजावे सद्भावे. पुष्कर राज ब्रह्मतीर्थ, 4ही वेद तेथे गुप्त. ज्ञानमुद्रा पहा समर्थ, स्नान करीती. जाऊनी गिरनार पर्वती, तप करविले गोरक्षा हाती. दत्त भेट झाली तया प्रती, तप झाले पूर्ण. बद्रिकाश्रमी गेल्या जाण, सर्व तीर्थ झाली पावन. ज्ञान योग पूर्ण ज्ञान, मिळे तयासी. डघे गाव पहा ठिकाण, नंगे स्वामी भगवान. काटे पूर्णा तीर्थ पावन, केले सकळासी. कैसे वर्णू तुझा आता, नंगे स्वामी दैवता. चरणी ठेविला माथा, चालेना बुद्धी. बुद्धी शिवाय नसे सोयी, ग्रंथ लिहिला तुझिया पायी. सकळा ज्ञान कैसे होई, सांगा श्री गुरुराया. गुरुपदी मस्तक ठेंगणा, ज्ञानासाठी भाकावी करुणा. लीन वृत्ती भरा नयना, ज्ञान मिळे. सकळ जना गुरु तीर्थ, ज्ञानामध्ये सर्व अर्थ. तेथे साधावा परमार्थ, मन लावून या. विश्वनाथ बोले मना, बुद्धीचे काही चालेना. स्वामीचे कर्म समजेना, कैसा योग. समजेना समर्थाचा बोल, जन्मा येऊनी भोगिले हाल. कर्म बनले जगी महाल, घर नसे राहण्या. रहिवास केला पारावरी, अंधार घरा भक्ती सारी. मन काया प्रवेश नगरी, शोध कैसा देहाचा. शोधताना गेलो तीर्थासी, जलगंगा एका रूपासी. तैसा मिळाला परकायेसी, नाव गाव एक. एक एक ब्रह्म झाला, गर्भवास नाही भोगिला.
जन्म मृत्यू दूर केला नंगे स्वामीने. जन्म मृत्यू एका रूपात, तोच योगी या जगी साक्षात. भाव भक्ती ठेवा संसारात, मन लावून या. तेव्हाच घडेल अनुताप, दुःख जाई सुख आपोआप. भाव भक्तीचे नसे माप, भक्ती अगणती. भाव भक्ती सारखे धन, भक्ती धनासम दुजेपण. धन द्रव्य म्हणे व्यर्थ जाण, भक्ती मोठी. भाव भक्ती नाही मापण्याला, देणे घेणे कळेना जगाला. अलिप्त असे ज्याचे त्याला हृदयात. भाव भक्ती धन श्रेष्ठ जगी, भक्ती भोग भोगे निजांगी. सदा सर्वदा सुख भोगी परमार्थाचे. ज्याचा काम क्रोध गेला लया, परमार्थ सुख मिळे तया. मानेना संसाराची माया, निष्कलंक देही. भक्ती वृक्ष फळासी आले, बीजा ऐसे निर्माण झाले. योग येता प्रगट झाले जगामध्ये. सत्कर्माची लागली गोडी, दुष्कर्मासी घातली बेडी. प्रपंच सत्य भक्ती आवडी, लीन सदा. लीन वृत्ती जडला भाव, जगामध्ये तयाचे नाव. ऐशा पुरुषा म्हणती देव, गुणावरुणी. गुणकर्म उदया आले, सत्यासी म्हणती चांगले. कर्मावरुणी नाव ठेविले सत्पुरुष. सत्य असत्य नाव कर्माचे, भाव भक्तीत धर्म साचे. वर्म पाहता कळती त्याचे गुण दोष. भाव भक्तीचा पाहता खेळ, गुरु सामर्थ्य दिसे सकळ. आत्मज्ञानाचे वाढे बळ, गुरु कृपे. गुरु कृपा जया लाधली, जन्म मरण भीती गेली. सत्कर्म बुद्धी संचरली देहामध्ये. गुरुचरणी ठेवा भाव, भाव भक्तीचा अनुभव. जेथे सर्व सुख तेथेच देव जगामध्ये. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, तया चरणी ठेवा चित्त. आनंद होई संसारात भक्ती बलाने. अध्यायी केले कथन, बोध कर्म भक्ती ज्ञान. नंगे स्वामीचे वर्णन संक्षिप्त रूपे. चिरंजीव संवाद पूर्ण, परकाया प्रवेश ज्ञान. तीर्थक्षेत्र नामे स्थान वर्णिली असती. स्वयं बोल नंगे स्वामीचे, विश्वनाथ वदती वाचे. लिखाण असे रामदासाचे, सखाराम सेवेला. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. षोडशोध्याय गोडहा, होवी संख्या 116. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः.